सावध नाक्यावरनं लेफ्ट केलेलं आहे आपण. नमस्कार, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि मित्रांनो, आपण परत एकदा बच्या धाब्यावर आलेलो आहोत. तर बच्या धाब्यावर येऊन आपल्याला आज कुठचे चविष्ट पदार्थ खायला घालते ते आपण बघूया. त्यात पहिलं तर गावठी कोंबडं आहे, निवटे आहे, बोंबील आहेत. तर आपण बघूया ह्या गोष्टी कशा बनतात त्या. पहिले तर आपण इथे गावठी कोंबडा बघून घेऊया. हे बघा काका, याच्यातला एक चांगला कोंबडा काढा ना. हा चांगला आहे ना काका? हा, गावठी गावठी दाखवा. हा बघा. तर हा आपण सांगूया गावठी कोंबडा सुक्का आणि रश्श्यामध्ये. ओके. हा त्यांनी इथे कलमाची झाडं लावली आहेत. काका किती 15-20 लावली का? नाही नाही, जवळजवळ 70-80 70-80 कलमाची झाडं आहेत. हे बघा, मालवणची आठवण करून दिली मला. हे बघा आंबे आहेत. इथे पुढे पण आहेत. सर्व हे हापूसची कलम आहेत. हे बघा जबरदस्त. ते बघा खाली पण लागलेली आहेत. हे बघा, यांचे गावठी घरातलेच कोंबडे आहेत. कडीलिंबाचं झाड आहे. मी पहिल्यांदाच बघतोय कडीलिंबू. हे बघा, हे कसा लागलाय बघा लिंबू. हे बघा आतमध्ये पण आहे. जबरदस्त. बघून ना मजा आली, मालवणची आठवण आली. हे बघा, हे त्यांच्या घरामागे आहे, म्हणजे धाब्याच्या मागेच आहे. ही पूर्ण त्यांची 2 एकराची जागा आहे. आता पुढच्या वेळेला मला सांग शेंगा आल्यानंतर मी येईन. आता आपण चुलीसाठी लाकडं घेतोय. ही आपल्याच झाडाची आहेत की आपण विकत घेतो? काही विकत घेतो. जी जुनी झाडं असतात ती, हा, ती मरायला आलेली असतात, त्यांच्या पण हे करतो. चांगलं आहे. तर चुलीवरचा कोंबडा बघूया आपण. एकदम घरगुती पद्धतीने आपण गावठी कोंबडा आज बघणार आहोत की कसा बनतो तो चुलीवर. पण जो गावठी कोंबडा बनवणार त्याला तरी किती वेळ लागतो, म्हणजे एक कोंबडा बनायला? साधारण कोंबड्याला कमीत कमी पाऊण घंटा लागतो एका कोंबड्याला. मग त्यामध्ये तुम्ही आम्हाला सुका, एका बाजूला सुका आणि एका बाजूला रस्सा बनवून देणार अर्ध्याचा. त्याच्यासाठी जर अर्धा सुका आणि अर्धा तुम्हाला घ्यायचा तर कम्प्लिटली 1 घंटा. 1 घंटा लागतो. पाहिजे. ओके. आणि जर पूर्ण जर तुम्हाला गरम पाणी जर कोणतं पूर्ण 1.25 तास 1.5 तास आम्हाला एक कोंबड्यासाठी लागतो. पूर्ण पाणी गरम करून दिले, त्याची ते साफ करणं, परत त्याची बोटी मारून भाजणं आणि बोटी मारणं. बोटी मारल्याच्या नंतर परत मग चूल पेटवून मग ते 1.25 तास 1.5 तास आपल्याला ह्याच्यामध्ये लागतो. आता कांदा टाका. तर फर्स्ट स्टार्टला आपण कांदा घेतोय. हा ऑलरेडी पहिला कांदा त्यांनी पहिले फ्राय केलेला आहे. हा, की जेणेकरून जी पण मंडळी येते त्यांना झटपट जेवण मिळावं ह्यासाठी. तर कांद्यापासून सुरुवात आहे. त्यांचे घरगुती मसाले आहेत.
हे मसाले तुम्ही घरातच बनवता हा ना? हे घरात बनवतो. घरगुती मसाला घरगुती मसाले आणि प्युअर आगरी. प्युअर आगरी मसाला आहे. त्याला कलर वगैरे एकदम चांगला येतो. हा थोडा परतून घेऊया आपण. हा आणि बनवताना पूर्ण मसाला हा पूर्ण तेलामध्ये भाजला पाहिजे, भाजला पाहिजे, तर त्याची टेस्ट वेगळीच येते. चांगली येते. बरोबर. मसाला आपला पूर्ण भाजलेला भाजलेला आहे. तळलेला आहे म्हणलं. हा. आता आपण त्याच्यामध्ये गावठी कोंबडा हा जे पीस मारले आहेत ते टाकूया. हे गावठी कोंबडा आहे, तरी 1.25 किलोच्या वर आहे. आणि मीठ हा जाड्याचं जाडा मीठ आपण जाडा वापरतो. मीठ. त्याने टेस्ट अजून चांगली येईल. परत आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. एवढं पूर्ण असं मिक्स केलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून पाणी होतो ना? हा हा तरी किती वेळ? एक 5 मिनिट. 5 मिनिट. हे बघा आगरी मसाला बनवायला चाललेत. बाय किती किलो मसाला असेल तरी? या 50-1 किलो आहे. 64 किलो वर्षभराचा? नाही 3-4 महिने. 3-4 महिन्यासाठी. हे बघा पूर्ण भरलेली आहे. 64 किलो मसाला. त्याला भाजायचा. हा ही आमची बाय आहे. बाय आज मच्छी देशील ना मला बनवून? हो. काय सुरमई आणि बोंबील? हा बोंबील मागा, सुरमई मागा, तर देईन. चला चला आता पाणी गरम झालेलं आहे. तोच पाणी आपल्याला रिटर्न त्या चिकन मध्ये टाकायचं आहे. हे बघा आता आपण त्यामध्ये पाणी ओतूया. आणि मग आपण याच्यात वाटण म्हणजे काय यूज करतो? फक्त खोबरा. फक्त खोबरा, दुसरं काहीच नाही त्यात. आता आपण याला अर्धा ते पाऊण तास ठेवू ना? अर्धा तास. अर्धा तास. ऑर्डर नुसार तुम्ही जर पहिले ऑर्डर देऊन ठेवाल तर तुम्हाला चिंबोऱ्या मिळतील बनवून. सुरमई कापतोय आपण. सुरमई पण टेस्ट करणार आहोत. बघा असा एक पीस आहे. आपण बाई सोबत आता सुरमई बनवतोय. बाई आपण सुरमई निवटी आणि बोंबील बनवणार आहे ना? हा सुरमई, निवटे, बोंबील आणि कोलंबी. कोळंबी. बाई तरी आपल्या हॉटेलला आपल्या या धाब्याला किती वर्ष झाली असतील? कधी चालू झाला तरी? 8 वर्ष झाली. 8 वर्ष झाली. मस्त आपण लिंबू आणि सगळं लावलेलं आहे. त्यात परत त्यांनी गावठी मसाला, हळद आणि मीठ पण आपण जाडं मीठ यूज करतो इथे. आणि बाजूला ठेचलेला लसूण आहे. नाही डब्यावर बस, डब्यावर बस. त्याला पण आपण लसूण लावून घेतलेलं आहे सुरमईला. मस्त.
थोडासा रवा. करून देते मला. आपण आता निवटे, बोंबील आणि कोलंबी हे एकत्र मॅरिनेशन करून घेतोय पहिले. तू काढते काय नाव आहे तुझं? गाडी. गार्गी. अरे वा, चांगलं नाव आहे. प्रसन्न तुझी मुलगी आहे ना? पोपट आहे तो. पोपट आमचा आहे तो पोपट. गार्गी शाळेत जाते तू? काय उलटी आहे म्हणा. हा गार्गी शाळेत जाते तू की नाही अजून? जाते शाळेत. मॅरिनेशन एकदम मस्त झालेलं आहे. आपण लिंबू घेतलेलं आहे पिळून. बघा सुरमई एक पुढच्या 4-5 मिनिटांमध्ये रेडी होऊन जाईल. गार्गी आजीला मदत करते. लवकर घेऊन ये जा पटकन. काय सांगितलं आजीने? लाकूड आणायचा. नाही इथं आणते ती लाकूड. हो काय नाही इच्छा हे काय. अरे वा, थँक्यू. पोर माझी येईल ना इडी माझी. मग हौसन येईल ना नाही बाय. अशा तऱ्हेने आपली सुरमई रेडी झालेली आहे. आणि आता आपण चुलीवर दुसरं तळणार आहोत ते निवटे, बोंबील. मसाला पण आपण घेतोय. हे बघ, निवटे, बोंबील आणि कोलंबी. हे पण नाही काय इथं बघ तू डब्यावर मामा सुचून करते ना तुझी. हे बघा, पहिले तर आपण निवटे टाकून घेतलेले आहेत. बघा बरोबर टाकता बघा तुम्ही. नंतरला आपण कोलंबी ठेवतोय. आता बघा हा रेडी झालेला आहे गावठी कोंबडा. तर याच्यामध्ये आता सुकं वाटण आपण टाकून सुकं वाटण आता आपण टाकणार. हा, हे आपण सुकं वाटण टाकलेलं आहे. बस आता अजून किती वेळ आपल्याला आता हे शिजवायचंय? हे शिजवून तर झालेच आता. हा, मग आता 10-15 मिनिटांमध्ये तुम्हाला सुकं करून पाहिजे ना? हा, एक सुकं आणि एक रस्सा. हा चालेल, मग ते तसं करून देतो तुम्हाला. चालेल.
तर आता ही खापरी आहे ना, हा खापरीवरच्या भाकऱ्या आहेत. भाकरीची साईज पण बघा मोठी आहे. इकडे सकाळचं जेवण पहिलं बनवलं जातं व्हेज. त्यामध्ये पहिले 60 रुपये होते, आता 70 रुपये थाली आहे व्हेजची. त्यामध्ये 2 भाज्या, कांदा लिंबू, लोणचं, पापड, डाळ भात, 2 चपात्या. फर्स्ट मी तुम्हाला दाखवतो की आपल्या प्लेटमध्ये काय काय आलेले आहेत ते. फर्स्ट इकडे निवटे आलेले आहेत. निवटे नंतर सेकंड वन प्रॉन्स आहेत. प्रॉन्स नंतर इकडे बोंबील आहेत. बोंबील नंतर इथे हे बघा, ही सुरमई आहे. सुरमईचे मोठे 2 पीस आहेत. चिकन सुक्का आहे जो सांगितलेला आपण तो. आणि ही बघा, ही हंडी आहे, चिकन हंडी. आता स्टार्ट करतो आपण निवट्यांपासून. हे बघा, हे निवटे. लास्ट टाइम पण निवटे खाल्लेले, सेम टेस्ट आहे. मस्त लागतात. तिथे आजूबाजूला कुठे निवटे भेटत नाही, फक्त ह्याच हॉटेलला, बळीच्याच हॉटेल धाब्यावर निवटे भेटतात. त्यानंतर आपण हे बघा प्रॉन्स आहेत. एकदम फ्रेश प्रॉन्स आहेत. बघा, मीडियम साईज आहे. त्यानंतर ही बघा, मी सुरमई टेस्ट करतोय. हे बघा, मच्छी एकदम फ्रेश आहे. मजा आली खाऊन. हे बघा, आता आपण बोंबील टेस्ट करतोय. भारी टेस्ट आहे, घरगुती आहे. घरगुती मसाले वापरलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हंडी बघायची आहे. मच्छी तर एकदम जबरदस्त. आता आपण हा सुका जो बनवलेला आहे तो टेस्ट करूया. प्लस त्यासोबत आपल्याला हंडी बनवलेली आहे ती खायची आहे. बघा, रस्सा, हे बघा घरगुती भाकऱ्यात साईज बघ एवढी मोठी आहे. उकडीच्या भाकऱ्या बोलतात त्याला. एकदम साधी सुधी पद्धत आहे. अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली नाही याच्यामध्ये, पण टेस्ट एकदम जबरदस्त. लास्ट आपण जो सुका बोलवलेला तो आहे. एकदम घरगुती टेस्ट.
भारी मजा आली खाऊन. जबरदस्त. तर मित्रांनो बचं जेवण एकदम जबरदस्त टेस्ट, मजा आली खाऊन. तुम्ही पण एकदा जरूर या आणि एकदा टेस्ट करा. तिथे निवटे गावठी कोंबडा एकदम भारी भेटतो. त्यासोबत आज मी खाल्लेली सुरमई बोंबील एकदम टेस्टी. तर मजा आली खाऊन. तर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.